विद्यार्थी मित्रों, आमच्या यूट्यूब चॅनल सायन्स कॉरिडॉरमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत. बी एड प्रवेश 2022 म्हणजेच कॅपराउंड या संदर्भातील ही अपडेट आहे. तर विद्यार्थी मित्रो, आपली जी नावनोंदणी आहे म्हणजेच आपल्याला माहीत आहे आपला निकाल लागल्यानंतर आपल्याला कॅपराउंडसाठी नावनोंदणी करणं गरजेचं आहे, ज्याला आपण रजिस्ट्रेशन्स असं म्हणतो. रजिस्ट्रेशन्स करून आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. तर विद्यार्थी मित्रो, काल विक्रमी नावनोंदणी झालेली आहे. तर चला पाहूया कशाप्रकारे काल वाढलेत रजिस्ट्रेशन्स किंवा नावनोंदणी. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, आपली सी ई टी सेलची जी वेबसाईट आहे त्यावरती आपल्याला जावं लागेल. आपल्याला सर्च ब्राउजरमध्ये सी ई टी सेल कॅपराउंड 2022 किंवा सी ई टी सेल असं जरी आपण तिथं टाईप केलं, सर्च केलं, तर आपल्याला एक होमपेज ओपन झालेलं पाहायला मिळेल विद्यार्थी मित्रांनो, जे की आपली पूर्ण वेबसाईट दाखवेल. ते म्हणजेच सी ई टी सेल महासीईटी.ऑर्गनायझेशन यावरती जाऊन आपल्याला जे होमपेजचं पहिली लिंक आहे त्याला क्लिक करायचं आहे. ते आपण क्लिक केलेलं आहे. ते क्लिक केल्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपला सी ई टी सेलचा लोगो तसेच सी ई टी सेलचं जे स्टेटमेंट आहे ते म्हणजे स्टेट कॉमन एंट्रन्स टेस्ट सेल महाराष्ट्र स्टेट आपल्याला पाहायला मिळतं, म्हणजे आपण करेक्ट वेबसाईटवरती आलेलो आहोत. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, कॅपराउंड पोर्टल ॲडमिशन 2022-23 ह्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला स्क्रॉल करून वरती जायचं आहे विद्यार्थी मित्रो. आपण स्क्रॉल करूया. आपल्याला इथं वेगवेगळ्या टॅब फ्लॅश होताना दिसत आहेत विद्यार्थी मित्रो. तुम्ही वरती पाहू शकता इथे बीएड इंटिग्रेटेड बीएड आहे ते, त्यानंतर LLB, त्यानंतर बीएड आणि BPED. तर विद्यार्थी मित्रो, आपण BPED बीएड तर इथं BPEDला टॅप केला काय करूया, क्लिक करूया. आपण ते क्लिक केलेलं आहे बीएड टॅबला. तुम्ही पाहू शकता विद्यार्थी मित्रो, इथं सुरुवातीला आपल्याला दिसते अनाउन्समेंट, त्यानंतर नऊ न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन आणि त्यानंतर लॉग इन. तर विद्यार्थी मित्रो, तुम्ही अजूनही रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर कृपया न्यू कॅन्डिडेट लॉग इन रजिस्ट्रेशनमधून ते रजिस्ट्रेशन आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला जर परत लॉग इन करायची गरज पडली तर मग लॉग इन ऑप्शनवरून आपल्याला लॉग इन डायरेक्ट करता येतं. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपल्याला काय करायचं आहे, हे वरती स्क्रॉल करत न्यायचं आहे. वरती नेल्यानंतर विद्यार्थी मित्रो, परत आपल्याला तीन टॅब दिसतात जिथं आपली बीएड संदर्भात सर्व माहिती आहे. ॲडमिशन शेड्यूल असेल, ब्रॉशर असेल, म्हणजे प्रॉस्पेक्ट असेल किंवा गव्हर्नमेंटचे GR असतील, ह्या संदर्भात आपल्याला माहिती इथे त्या त्या टॅबला टॅप केल्यानंतर पाहायला मिळेल. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, जे आपलं अपडेट आहे तर इथं तुम्ही पाहू शकता विद्यार्थी मित्रो, न्यू रजिस्ट्रेशन्स अशी एक टॅब इथं फ्लॅश होत आहे. ते म्हणजेच 17767 आजचे झालेले रजिस्ट्रेशन्स आहेत. तर विद्यार्थी मित्रो, हे रजिस्ट्रेशनचा एक विक्रमी संख्या आपल्याला इथे पाहायला मिळते. तर एका दिवसात काल भरपूर रजिस्ट्रेशन झालेले आहेत, जवळपास 5,500 जास्त रजिस्ट्रेशन झालेले आहेत. म्हणजे 5,700 जवळपास रजिस्ट्रेशन काल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. विद्यार्थी मित्रो, आपणही त्वरित लवकरात लवकर रजिस्ट्रेशन्स करून घ्यावेत, जेणेकरून आपल्याला हे सुविधाजनक होईल. शेवटच्या तारखेची वाट न पाहता म्हणजेच 12 तारीख ही शेवटची आहे हे आपल्याला माहीत आहे. आपल्याला रजिस्ट्रेशन करून आपले डॉक्युमेंट्सही अपलोड करायचे आहेत हे मात्र आपण विसरू नये. त्यामुळे शेवटच्या तारखेची वाट न पाहता लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून आपल्याला आपला फॉर्म जो आहे तो व्हेरीफाय करून घ्यायचा आहे, म्हणजे चेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन्स लॉकड अजून बाकी प्रक्रिया जी आहे ती होणे बाकी आहे. त्यामुळे इथं सगळं 00 आपल्याला दिसतं आहे. ज्यावेळेस आपली प्रक्रिया चालू होईल, व्हॅकंट सीट किती आहेत, ॲडमिशन्स किती झालेले आहेत, तिथं ॲडमिशनची किती क्षमता आहे म्हणजे इनटेक कॅपॅसिटी, हे सगळं आपल्याला जेव्हा आपले कॅपराउंड ॲक्च्युअल चालू होतील, ॲडमिशन्स जेव्हा ॲक्च्युअल चालू होतील, त्यावेळेस ह्या नक्कीच माहिती काय होतील, ह्या टॅब भरलेल्या असतील. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट आपली जी रजिस्ट्रेशनची संख्या आहे ती आपल्याला इथे पाहायला मिळते. लवकरच आपण रजिस्ट्रेशन करून घ्यावं व अशाच प्रकारच्या अजून ज्या आपल्या बीएड संदर्भात आपल्या प्रवेशासंदर्भात ज्या अपडेट्स आहेत आमच्या चॅनलवरती मिळण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबण्यास बिलकुल विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.